नमस्कार. चला तर मग आज आपण करूया झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने दोडक्याची भाजी. तर इथे मी अशी ही 3 दोडकी धुवून घेतलेली आहेत. आता आपण त्याच्या वरची साल अशा पद्धतीने त्याच्या शिरा निघतील इथपर्यंत काढून घ्यायच्या आहेत. दोडक्याच्या भाजीमध्ये कमी कॅलरी असतात आणि फायबर जास्त असते, त्यामुळे ही भाजी आहारात समावेश केल्यास आपले पोट जास्त वेळ भरलेले राहते. त्यामुळे वजन कमी करण्यासाठी दोडक्याची भाजी उत्तम पर्याय आहे. आता इथे आपली ही दोडकी सर्व सोलून झालेली आहेत. अशा पद्धतीने मी सोलून घेतलेली आहेत. आता आपण त्याचे मीडियम आकाराचे तुकडे करून घेऊया. दोडक्याच्या भाजीला काही ठिकाणी शिराळे तर काही ठिकाणी घोसाळेही बोलतात. अशी ही दोडक्याची भाजी शिजायलाही जास्त वेळ लागत नाही, त्याचबरोबर चवीलाही अप्रतिम लागते. त्यामुळे डब्यासाठी उत्तम पर्याय म्हणून ही दोडक्याची भाजी तुम्ही झटपट करू शकता. तर या भाजीमध्ये मी एक बटाटाही टाकणार आहे. तर तो बटाटा सोलून अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे तुकडे करून ते पाण्यामध्ये ठेवले आहेत, लाल होऊ नये म्हणून. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये आता आपण तेल टाकून घेऊया. तेल छान गरम झाले आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा राई टाकूया. त्याचबरोबर पाव चमचा जिरे टाकूया. राई जिरे छान तडतडले आहे. आता आपण यामध्ये 7-8 पाकळ्या ठेचून घेतल्या होत्या त्या आणि कढीपत्ता त्यामध्ये टाकूया आणि व्यवस्थित छान परतवून घेऊया. त्याचबरोबर एक बारीक कांदा चिरलेला होता तोही आपण यामध्ये टाकूया आणि तोही चांगला गोल्डन होईपर्यंत परतवून घेऊया. फोडणीतले सर्व साहित्य चांगले परतल्यानंतर आता आपण यामध्ये अर्धा चमचा आले लसूण पेस्ट टाकूया. आले लसूण पेस्ट यामध्ये मिसळून परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकूया. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर पाव चमचा हळद टाकूया. त्याचबरोबर आपण अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकणार आहोत. यामध्ये धना जिरा पावडर मिक्स आहे, त्यामुळे अर्धा चमचा मी गरम मसाला पावडर यामध्ये टाकली आहे. सर्व साहित्य तेलामध्ये छान परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला तो यामध्ये टाकूया आणि चांगलं यामध्ये परतवून घेऊया. हे सर्व साहित्य 1 मिनिट फोडणीमध्ये परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये भाजलेले सुके खोबरे बारीक करून घेतलेले होते ते अर्धी वाटी यामध्ये टाकूया आणि तेही यामध्ये व्यवस्थित चांगले मिसळून परतवून घेऊया. त्याचबरोबर आता आपण यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि तोही यामध्ये मिसळून परतून घेऊया. आता आपण यामध्ये बटाटे तुकडे करून पाण्यामध्ये ठेवले होते ते बटाटे काढून यामध्ये टाकूया. त्याचबरोबर दोडक्याचे तुकडे आता आपण करून ठेवलेले होते तेही यामध्ये टाकूया आणि सर्व एकत्र चांगलं मिसळून घेऊया. आणि त्यामध्ये आता आपण बटाटे आणि ही दोडकी शिजण्यासाठी फक्त आपण अर्धी वाटी पाणी यामध्ये टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर अशा पद्धतीने एकत्र सर्व साहित्य चांगले मिसळून घ्यायचं आहे आणि एक उकळी आल्यानंतर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला 10 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता आपली ही दोडक्याची भाजी खूप छान शिजलेली आहे आणि आता ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता शेवटी आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. मीठ टाकल्यानंतर आता ही भाजी आपण थोडीशी आटवून घेऊया. आपल्याला या भाजीची ग्रेव्ही हवी असेल त्या पद्धतीने आपण ही भाजी आटवून घ्यायची आहे. इथे तुम्हाला दाखवते यातील बटाटाही खूप छान शिजलेला आहे आणि आता शेवटी यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. अशा पद्धतीने आपली वाटणाशिवाय झटपट अगदी कमी वेळात आपली ही दोडक्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने झटपट आणि रसरशीत चमचमीत अशी चविष्ट दोडक्याची भाजी नक्की करून पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू. धन्यवाद.